अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्यांचं काहीही योगदान नसलेले आज सत्तेवर आलेत, मतांची चोरी करून हे चोर सत्तेवर आलेत, अशी खरमरीत टीका रिपब्लिकन सेवेचे प्रदेश अध्यक्ष काकासाहेब खंबाळकर यांनी केली आहे। वैभववाडीत झालेल्या कॉर्नर सभेत काय म्हणालेत खंबाळकर, पाहूया। यात्रा या वैभववाडीमध्ये आलेली आहे, रात्रीपासून आलेली आहे आणि आम्ही सर्व विभागात फिरून कणकवली वगैरे जाऊन आता इथं आलेलो आहोत आणि पुढे परत आम्हाला रंकाळ्याला जायचं आहे। संविधान बचावाची गरज का पडली तर महत्वाचा मुद्दा असा आहे की ज्या लोकांना तुम्ही मतं देता ते निवडून पाठवता त्यांना अजून त्याची जाणीव झाली दिसत नाही असं मला वाटतं। कारण जर संविधानच नसतं तर कोणीच निवडून गेलं नसतं। पूर्वी राजा आईच्या पोटातून जन्माला यायचा, आता राजा जो आहे मतपेटीतून जन्माला येतोय, पण मतपेटी पण गेली आणि मशीन आलेली आहे। आता मशीन म्हणजे कशी माहितीये का, त्या मशीन प्रमाणे जो जन्माला आलेला राजा जो असतो तो एकतर्फी असतो। जसा त्या मशीनला आदेश आहे ना त्यामध्ये ती मशीन चालते। तर मशीन काय चालते, ईव्हीएम मशीन, की आता बटन दाबलं, लाईट पेटली, आपलं वाटतं आपण ज्याला द्यायचं त्यालाच मत दिलं, पण तसं होत नाही। इथे मताची चोरी होते आणि हे चोर या देशामध्ये सत्तेवर आलेले आहेत। कसे आले तर ज्यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी संघर्ष केला नाही, फ्रीडम फायटर झाले नाही, स्वातंत्र्य सैनिक झाले नाही, अशा लोकांच्या हातामध्ये सत्ता गेलेली आहे। आणि ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहायला बसले त्यावेळेला याच लोकांनी बाबासाहेबांच्या त्या संविधान सभेला आणि संविधान बनवण्याच्या निर्मितीला विरोध केला होता। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आदरणीय नातू आदरणीय आनंदराजे आंबेडकर साहेब यांनी मला आदेश केला, काका पारतंत्र्यात तुम्ही जन्मलात, आता हे स्वातंत्र्य आहे, संविधान देशाला लाभ मिळाल्यानंतर सार्वभौम भारताची सत्ता या देशामध्ये आलेली आहे आणि यामध्ये आता ज्यांनी विरोध केला होता संविधानाला ते सत्तेवर आलेले आहेत। RSS वाले सत्तेवर आलेले आहेत, भाजपवाले सत्तेवर आलेले आहेत। भाजपवाल्यांचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये कसलाही योगदान नाहीये, RSS वाल्यांचं योगदान नाहीये। ज्या वेळेला त्यांना असं वाटलं की बहुमताने आमची गोची होते आणि ती गोची होते म्हणून त्यांनी हळूहळू बाजूला पळ काढला, तर काही लोकांनी कम्युनिस्ट पक्ष स्थापन केला, काही लोकांनी RSS ला जन्म दिला आणि या देशामध्ये मतभेद निर्माण करण्याचं काम त्या काळात त्यांनी केलं आणि आज ते यशस्वी झालेले आहेत। 3.5% लोक जे आहे आज सत्ता हातात घेऊन बसलेले आहेत। सत्ता हातात घेतल्यानंतर त्यांनी पहिलं काम जर काय केलं असेल तर संविधानाला धक्केवर धक्के द्यायला सुरुवात केली। या गावामधला नगरसेवक सदस्य जो असतो तो ग्रामपंचायतीमध्ये निवडून येतो, पण आता या लोकांनी असं केलेलं आहे की डायरेक्ट सरपंच निवडलाय, म्हणजे जो लोकप्रतिनिधीला दिलेला अधिकार होता की लोकप्रतिनिधी निवडून यायचे, तो आपला नेता निवडायचे, तो सरपंच व्हायचा। आणि विधानसभेमध्ये देखील तसंच आहे, जे बहुमताने निवडून येतात ते आपला नेता निवडतात, त्याला मुख्यमंत्री बनवतात। पण ही प्रक्रिया आता थांबण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे। सरपंच डायरेक्ट यायला लागलाय, म्हणजे बाकीच्या तुमच्या बहुमताची किंमत कमी केली। राष्ट्रपती ज्या पद्धतीने यायला पाहिजे तुमच्या हातात पाचवी बहुमत आल्यामुळे तुम्ही त्या बहुमताचा दुरुपयोग केलेला आहे, पण ते बहुमत देखील तुमच्या हातामध्ये या संविधानामुळे आलेलं आहे। संविधान नसतं तर कदाचित तुम्ही निवडून गेला नसता। त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बसलात, निवडून आलात आणि तुमच्या लक्षामध्ये आलं की आता आपले 3.5% बाईची हालत बरी नाहीये का, तर देशामध्ये बेकारी वाढलेली आहे का, तर या ठिकाणी महागाई वाढलेली आहे का, तर या देशाचा पंतप्रधान जो आहे तो विशिष्ट लोकांना फक्त श्रीमंत करायला लागलेला आहे। अदानी अंबानी हे सगळे श्रीमंत केले त्यांनी, म्हणजे भांडवलशाहीच्या जवळपास गेलेला हा पंतप्रधान आहे आणि या पंतप्रधानामुळेच आज संविधान धोक्यामध्ये आलेलं आहे। ते कसं ते तुम्हाला परत एकदा समजावून सांगतो की ज्या वेळेला देशाचे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू या सत्तेवर आल्या त्यांचं शुद्धीकरण केलं, त्याच्या आधीच्या राष्ट्रपतीचं शुद्धीकरण केलं होतं। तो मंदिरामध्ये गेला, त्यावेळेला त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर त्याला त्या पुजाऱ्यांनी मंदिरामध्ये प्रवेश करू दिला नाही। ज्याचा त्याचा धर्म ज्याला त्याला पाळण्याचा अधिकार जर संविधानाने दिलेला आहे तर त्याला बचाव करायचे पुजारी कोण, पुजाऱ्यांचं काय संबंध, पुजाऱ्यांनी त्याला अडवलं आणि अडवल्यानंतर सांगितलं तुम्हाला इथं येता येणार का, तुम्ही शूद्र आहात, अस्पृश्य आहात, तुम्हाला येता येणार नाही। म्हणजे देशाचा राष्ट्रपती त्याला देखील शूद्र ठरवायचं काम या पुजाऱ्यांनी केलेलं आहे आणि ते पुजारी कोणाचे आहेत, त्या RSS वाल्यांचे आहेत, भाजपवाल्याचे आहेत। त्यांनी त्याला बचाव केला। त्यामुळं मी त्यांना पत्र लिहायला सांगितलं
तर तुम्ही त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा. पण त्यांनी ते केलं नाही. यासाठी केलं नाही की ज्यांना त्यांनी बसवलं त्यांच्या हातात ते सगळं होतं आणि म्हणून त्यांनी तो गुन्हा दाखल केला नाही. द्रौपदी मुर्मू या ज्यावेळेला सत्तेवर आल्या त्यांची शुद्धीकरण केलं, त्यांनाही त्या ठिकाणी बसवलं. परंतु त्या आदिवासी असल्यामुळे, त्या विधवा असल्यामुळे या देशाचं संसद भवन जे नवीन निर्माण झालं त्या संसद भवनच्या निर्माणाचा ते त्यांच्या अखत्यारीमध्ये येतं. राज्यसभा त्यांच्या अखत्यारीत येते, लोकसभा त्यांच्या अखत्यारीत येते, न्यायपालिका त्यांच्या अखत्यारीमध्ये येते. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात असताना सुद्धा त्यांना उद्घाटन करण्यासाठी त्यांना बाजूला ठेवलं आणि पंतप्रधान मोदी यांनी त्याचं उद्घाटन केलं. मोदी हे काम त्यांनी केलं हे RSSच्या सांगण्यावरून केलेलं आहे. मोदी हा RSS वालाचा आहे आणि याने देशाचं वाटोळं करण्याचं काम सुरू केलेलं आहे. म्हणून शुद्ध नागरिकांनी सावध व्हा आणि संविधान वाचवण्यासाठी सर्वात आधी ती मशीन आहे, EVM मशीन, तिला आधी फेकून द्या, बाजूला करा. तुम्ही आव्हानं करा आणि सांगा, पत्र पाठवा, जर तुम्ही मोर्चे घालून सांगा आमचा मताचा अधिकार आम्हाला द्यायचा आहे, तर मशीनवर आम्ही मत देणार नाही. तर पूर्वी जसं शिक्का मारून आम्ही मतदान करायचो त्याच पद्धतीने आम्हाला मतदान करण्याचा आमचा अधिकार बजवायचा आहे. अशा पद्धतीने आम्हाला सुरुवात करून द्या अशी मागणी करा आणि त्या कामाला तुम्ही लागा अशी मी सर्वांना विनंती करतो. वैभववाडी वस्तीतील नागरिकांना की आपण मशीन नाकारा आणि स्वतंत्र मतदार पद्धती जी होती सिक्रेट बॅलेट पेपर प्रमाणे मतदान करा एवढी तुम्हाला विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.